छत्रपतींच्या या भूमीमध्ये जेमा जेमा मी येतो त्या त्यावेळी खरं म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर तारा राणींचा पुतळा पाहिल्यानंतर आणि त्या पुतळ्यासमोर नतमस्तक झाल्यानंतर मला आठवण येते कशा प्रकारे त्यांनी झुंजवत ठेवलं होतं. पण त्याच वेळी अनेक निवडणुकांमध्ये मी या ठिकाणी आलो आणि मला आठवतं यापूर्वी मुन्ना साहेब मी ज्यावेळी त्या चौकामध्ये निवडणुकीत यायचो त्या चौकाच्या पाठीमागे एक मोठं होर्डिंग असायचं. त्या होर्डिंगवर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा भगवे वस्त्र धारण केलेला रुद्राक्षाची माळा घातलेला एक फोटो असायचा आणि त्याच्यावर लिहिलेलं असायचं माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनींनो आणि मातांनो. आणि ते वाचल्यानंतर जी ऊर्जा मिळायची ती ऊर्जा मी आठवत होतो आणि तीच ऊर्जा आज मिळेल का म्हणून त्या चौकात गेलो तर मला काय पाहायला मिळालं. त्या ठिकाणी बाळासाहेबांचा फोटो तर होता पण त्याच्या बाजूला सोनियाजीचा फोटो आणि पंजाचं चिन्ह मला पाहायला मिळालं आणि हिंदुत्वाचं कुठे मला त्या ठिकाणी नामो निशाण देखील मिळालं नाही. काय अवस्था या ठिकाणी खऱ्या अर्थानं झाली. अरे 35 वर्षापैकी 25 वर्ष हे उत्तर कोल्हापूर हे भगव्याच्या पाठीशी झालं भगव्याच्या पाठीशी. कधी कधी अपघात झाला पण त्या अपघातातून सावरलं कारण भगव्याला भक्कमपणे पाठिंबा देणार अशा प्रकारचं आमचं हे कोल्हापूर उत्तर. पण दुर्दैवाने काय अवस्था या ठिकाणी आहे या ठिकाणी भगव्याचा साथ देण्याकरता ज्यांनी भगव्याचं नाव घेतलं पाहिजे ते त्याऐवजी ज्यांना भगव्याची एलर्जी आहे त्यांच्या पाठीशी लागलेले आहेत त्यांच्या पाठीशी लागले आहेत. माझी तमाम जनतेला ही विनंती आहे आणि ज्याच्या ज्याच्या मनामध्ये भगवत स्पंदन आहे त्या प्रत्येकाला माझं आव्हान आहे ज्याच्या धमण्यामध्ये लाल रक्तासोबत छत्रपतींचा भगवा देखील लहरवतो त्या प्रत्येकाला माझं आव्हान आहे. अरे हे उत्तर कोल्हापूर हे भगव्याचं आहे हे भगव्याकडे चालत पाहिजे आणि या ठिकाणी या भगव्याचं रक्षण करण्याकरता भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षांसहित आम्ही मैदानात उतरलो. या मैदानामध्ये उतरल्यानंतर आता जर चुकलो तर पुन्हा भगव्याचं दर्शन या ठिकाणी होणार नाही.